लाईव्हला पटापटा जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोली हे लाईव्ह चॅनल आहे, तर पटापटा सर्वांनी लाईव्हला जॉईन व्हा. आजचा विषय आहे सबस्क्रायबर कसे वाढवायचे. तर आजचा विषय आहे सबस्क्रायबर कसे वाढवायचे. तर पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. आपण यावर चर्चा करणार आहोत की जे बिगनर आहे, जे पहिल्यांदाच लाईव्ह चॅनल ओपन करत आहेत किंवा चॅनल ओपन करत आहेत, तर त्यांनी कसे सबस्क्रायबर वाढवायचे हा आजचा विषय आहे. तर पटापटा लाईव्हला जॉईन व्हा आणि ज्याचे कोणाचे क्वेश्चन असतील तर नक्की विचारा. तर पटापटा लवकर कमेंट करा मित्रांनो. लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी माझं कोकणातलं चॅनल आहे, त्याचं नाव आहे कोकणची माणसं साधी भोळी. त्यामध्ये कोकणातले छान छान व्हिडिओज आहेत सणांचे, तसेच नेचर व्ह्यूज आहेत, तसेच महाराष्ट्राबाहेरच्या राज्यातले टुरिस्ट प्लेस पण आहेत. तर नक्की माझ्या चॅनलला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी. तर आज आपण पाहणार आहोत सबस्क्रायबर कसे वाढवायचे. ओमकार परीत, हॅलो ओमकार दादा, नमस्कार, कसा आहेस? आजचा लाईव्ह आहे सबस्क्रायबर कसे वाढवावे. तुला माहिती आहे का ओमकार दादा की सबस्क्रायबर कसे वाढवतात ते? काय विषय? ओमकार दादा, आजचा विषय आहे की सबस्क्रायबर कसे वाढवावे, यूट्यूबवरचे सबस्क्रायबर कसे वाढवावे. तर हा आजचा विषय आहे. पटापटा सर्वांनी लाईव्हला जॉईन होऊन घ्या. त्यावर आपण चर्चा करणार आहोत. कोकणची माणसं साधी भोळी हे चॅनलचं नाव आहे आणि आज तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत की आपण यूट्यूबवर सबस्क्रायबर कसे मिळवावे, की चांगल्या माणसांना जवळ करायचं आपोआप वाढतात असं ओमकार दादा म्हणत आहेत. खरी गोष्ट आहे ओमकार दादा, चांगल्या माणसांना जवळ केलं की जवळ करायचं. तर स्नेहलताई नमस्कार. तर आजचा माझा विषय आहे की सबस्क्रायबर कसे वाढवावे. तर सबस्क्रायबर हा विषय पुढे नेण्याआधी सर्वांनी मला प्लीज कमेंट करा. ज्यांना ज्यांना ह्या प्रश्नाचं उत्तर पाहिजे त्यांनी प्लीज पटापटा कमेंट करा. स्नेहल घाडगे, नमस्कार ताई, चहा प्यायला का? तर पटापटा मला कमेंट करून सांगा मित्रांनो की तुम्हालाही या प्रश्नाचं उत्तर पाहिजे आहे का, नक्की मला सांगा. स्नेहलताई म्हणतात हो. ओमकार दादा, चेहरा दिसत नाही. दादा मी चेहरा नाही दाखवते आता, चेहरा नाही दाखवते. तर आजचा विषय आहे की सबस्क्रायबर कसे वाढवावे. म्हणजे प्रत्येकाचं यूट्यूब चॅनल असतं, पण स्टार्टिंगला काय करावं आणि कसं चॅनल पुढे न्यावं हे कळत नाही. तर त्यासाठी मी आजचा हा लाईव्ह बनवला आहे तुमच्या प्रत्येकाच्या क्वेश्चनची आन्सर देण्यासाठी. तर पटापटा मला लाईव्हला जॉईन व्हा आणि प्रश्न विचारा. एकाचा तरी क्वेश्चन यायला पाहिजे की सबस्क्रायबर आम्ही कसे वाढवावे. त्यासाठी पटापटा चॅनलला लाईव्ह या. कारण जर आपण यूट्यूब चॅनल आपण जर ओपन करत आहोत तर स्टार्टिंगला आपल्याकडे एक किंवा दोनच म्हणजे सबस्क्रायबर असतात. पण जर आपण आपल्याला त्या चॅनलला ग्रोथ करायचं असेल तर आपल्याला यूट्यूबचे काही क्रायटेरिया असतात, ते आपल्याला फॉलो करावे लागतात. पहिला यूट्यूबचा क्रायटेरिया आहे म्हणजे आपलं चॅनल जर मॉनिटाईज व्हावं असं वाटत असेल तर प्रत्येकाला या 2-3 अटी आहेत त्या पूर्ण कराव्याच लागतात.
तर त्यासाठी पहिली अट असते म्हणजे आपले यूट्यूब चॅनलवर 1000 सबस्क्रायबर पूर्ण व्हावे लागतात. तर हा एक सगळ्यात मोठा अट असते यूट्यूबची, की आपला सगळ्यात 1000 सबस्क्रायबर आपल्याला पूर्ण करावे लागतात. सुनीता गोरखपुरिया, राधे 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 दीदी, कहाँ से बात करें आप, मुझे बताना. आपको भी कुछ क्वेश्चन पूछने हैं तो आप पूछ सकते हो हमसे. तो तर यूट्यूब काय म्हणतं की आपल्याला 1000 सबस्क्रायबर पूर्ण करायचे आहेत. तर पूर्ण करण्यासाठी आपल्या स्टार्टिंगला आपण जर यूट्यूब ओपन केलं, ओमकार दादा म्हणतोय तू कशाला घाबरतेस, तुझा भाऊ सोबत असताना. ओके चल, मला सबस्क्रायबर पूर्ण करून दे मग तू. मला माझ्या चॅनलवर सबस्क्रायबर पूर्ण करून दे. तुझ्या पोलीस स्टेशनमध्येच प्रत्येकाचे कैद्यांचे मोबाईल घे आणि तर हा फनचा भाग होता. तर यूट्यूबला 1000 सबस्क्रायबर मिळवण्यासाठी पहिल्यांदा आपले 1-2 असतात. आपण आपल्या घरातले नातेवाईक मिळून आपण जास्तीत जास्त 50-60 आपण मिळवतो सबस्क्रायबर. पण त्याच्या पुढचा भाग की आपण कसे मिळवणार सबस्क्रायबर एवढे. तर त्यासाठी आपण व्हिडिओज टाकायला सुरुवात करतो, शॉर्ट्स टाकायला सुरुवात करतो, लाईव्ह यायला सुरुवात करतो. पण यामुळे म्हणजे हे सगळं करून मिळतात असं नाही सबस्क्रायबर. अरे तसं नाही म्हणत, मला चॅनल ओपन झालं की करेन ना. ओके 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 ओमकार दादा. तर मला प्लीज कमेंट करा, तुमच्या प्रश्नांची उत्तरं द्यायला मी इथं आहे. तर पटापटा सर्वांनी लाईव्हमध्ये कमेंट करा की तुम्हाला काही अडचणी वगैरे असतील हे करायच्या, सबस्क्रायबर गेन करायच्या, तर पटापटा मला कमेंट करा चॅनलला कोकणची माणसं साधी भोळी. जर तुम्ही मला क्वेश्चन विचारले तरच मी उत्तर देऊ शकते व्यवस्थित. तर प्लीज कमेंट करा चॅनलला. कोकणची माणसं साधी भोळी हे चॅनलचं नाव आहे. पटापटा कमेंट करा मित्रांनो. जर तुम्हाला सबस्क्रायबर कसे वाढवायचे आहेत हे जर प्लीज फ्रेंड लाईक अँड सबस्क्राईब. हां मित्रांनो, जर तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब पण करा चॅनलला आणि लाईक करा. तर मित्रांनो पटापटा चॅनलला लाईव्हला जॉईन व्हा. आज आपण पाहणार आहोत सबस्क्रायबर कसे वाढवायचे ते. कारण यूट्यूबचा पहिला क्रायटेरिया असतो तो की यूट्यूबला 1000 सबस्क्रायबर पाहिजे असतात. आणि दुसरा क्रायटेरिया असतो तो की म्हणजे 4000 वॉच टाईम कंप्लीट व्हावा लागतो. तर मला पटापटा मेसेज करा, कमेंट करा छान छान. तुमच्या प्रश्नांची उत्तरं मी देणार आहे आता. तर आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला आणि डबल टॅप करून लाईक करा. और किस किस को यूट्यूब पर सब्सक्राइबर गेन करने हैं, कैसे कर सकते हैं, ये इन्फॉर्मेशन चाहिए तो प्लीज़ कमेंट करो. लाईव्हला पटापटा या सर्वांनी. त्यानंतर आपण लाईव्ह पुढे चालू करणार आहोत. पहिलं म्हणजे लाईव्ह आपण एक शॉर्ट्स टाकायला सुरुवात करतो. शॉर्ट्स आपण जेवढ्या चांगल्या पद्धतीत आणि कमी म्हणजे 1 मिनिटमध्ये ज्या किंवा 15 सेकंडमध्ये ज्या आपण शॉर्ट्स बनवतो आणि इफेक्टिव्ह बनवतो त्यामध्ये आपल्याला सबस्क्रायबर वाढतात त्यामध्ये. तर मित्रांनो, जर तुम्हाला तुमचे सबस्क्रायबर वाढवायचे असतील ना तर पहिलं काम करायचं की शॉर्ट्स टाकायचे. डेली 1 शॉर्ट्स टाकायचा आणि त्याचा टायमिंग सेम ठेवायचा. जेणेकरून तुम्हाला ना तुमच्या सबस्क्रायबर असतील त्यांना एक सवय झालेली असेल की ह्या टायमिंगला ह्या दादांचा किंवा ह्या ताईंचा
व्हिडिओ शॉर्ट्स वगैरे येतात, त्यामुळे ते बरोबर त्या टायमिंगला आपला मोबाईल हातात घेऊन पाहतील की तुम्ही व्हिडिओ शॉर्ट्स किंवा व्हिडिओ अपलोड केला आहात की नाही. तर मित्रांनो, तसंच तुम्ही शॉर्ट्समुळे ना माणसांना जास्त कोण व्हिडिओ असं पाहत नाही, शॉर्ट्स पाहतात का, तर एवढ्या धकाधकीच्या जीवनात कोणाला हातात मोबाईल घेऊन एखाद्याचा व्हिडिओ पाहत बसण्याचा टाईम नाही आहे. तर लोक काय करतात की ट्रेनमध्ये बसतात, टॅक्सीमध्ये बसतात, कॅबमध्ये बुक करून बसतात आणि आपण शॉर्ट्स बघत असतात. त्यामुळे जास्तीत जास्त तुम्हाला जर सबस्क्रायबर गेन करायचे असतील ना, तर मित्रांनो तुम्ही पटापटा म्हणजे दिवसाला 1 किंवा 2 तर शॉर्ट्स टाकायलाच पाहिजे. तर त्यामुळे तुमचे सबस्क्रायबर पण खूप वाढतील. म्हणजे एका शॉर्ट्सला 5-5 किंवा 4-4 तरी सबस्क्रायबर भेटत असतील दिवसाला, तर तुम्हाला खरंच खूप फायदा होईल. लवकरात लवकर तुमचे 1000 हा क्रायटेरिया पूर्ण होईल चॅनलसाठी. तर नक्की तुम्ही ही एक ट्रिक करून बघा आणि छान छान. आणि ते शॉर्ट्स बनवताना मला तुम्हाला एक मित्रांनो सांगायचं आहे की जेव्हा तुम्ही शॉर्ट्स बनवता तेव्हा ट्रेंडिंगमध्ये आणि म्हणजे जुनी असली तरी ट्रेंडिंगमध्ये जी गाणी आहेत ना, सॉन्ग्स आहेत, ते तुम्ही लावायला विसरू नका. आणि एक छानसं कॅप्शन म्हणजे त्या व्हिडिओच्या बाजूलाच म्हणजे एक छानसं कॅप्शन तुम्ही द्यायला नक्की विसरू नका. मी एक सांगतो, तुला पटलं तर बोल, नाही तर काही प्रॉब्लेम नाही. ओके ओंकार दादा सांग. तर इथं तुम्हाला इंटरेस्टिंग ट्रिक्स भेटणार आहेत कोकणची माणसं साधी या चॅनलला, जिथं सबस्क्रायबर कसे वाढवावे यूट्यूबवर हा एक मुद्दा असतो की कसे वाढवावे चॅनलला आमचे, तर 1000 पूर्ण कसे होतील यावर भर देता येते. तर नक्की पटापटा कमेंट करा मित्रांनो. तर तुम्ही छान छान शॉर्ट्स टाकू शकता मित्रांनो. जर तुम्हाला यूट्यूबवर जर तुम्हाला सबस्क्रायबर वाढवायचे असतील तर. आणि दुसरा एक ऑप्शन सगळ्यात खूप छान आहे, तुमचे सबस्क्रायबर वाढवायचे असतील तर तुम्हाला लाईव्ह यावं लागेल दिवसातून एकदा तरी. तर तुम्हाला लाईव्ह यावं लागेल. लाईव्ह जेव्हा तुम्हाला स्टार्टिंगला जर तुम्ही फर्स्ट टाईम लाईव्ह येत असाल तर तुम्हाला म्हणजे अशी भीती असते प्रत्येकाला, मी कसं बोलू, समोरचा माणूस काय बोलेल ह्याचा नेम नसतो लाईव्हमध्ये. तर त्यासाठी तुम्ही लाईव्हला पहिल्या आधी मी आता जसं ब्लँक पेज केलं आहे, फक्त माझी प्रोफाईल दिसते, तसंही तुम्ही करू शकता. किंवा आणि नंतर थोड्या दिवसांनी सचिन दादा म्हणतात लाईक डन. थँक्यू सचिन दादा. आजचा विषय आहे सबस्क्रायबर कसे वाढवावे दादा, हा विषय आहे.
तर तुम्हाला जर काय माहिती असेल सबस्क्रायबर कसे वाढवावे, तुम्हाला माहिती असेल तर प्लीज सांगा की सबस्क्रायबर कसे वाढवावे. कारण आपल्या चॅनलला असेच लोक जॉईन आहेत जे बाबा स्टार्टिंगला म्हणजे चॅनल ओपन केलं, एकदम बिगनर आहेत, त्यांनाही माहिती नाही आहे कसं काय करावं. तर तुमच्याकडे जर काही माहिती असेल तर प्लीज इथं सांगू शकता. आणि इथं लाईव्हमध्ये कोणीही जरी असेल आणि त्याला जर काय सबस्क्रायबर कसे वाढवावे, काय ट्रिक्स काही माहिती असतील तर प्लीज सांगू शकता इथं चॅनलला. आपण इथं गप्पा मारण्यासाठी सर्वजण जमलेलो आहोत. तर एक लाईव्ह घेणं हे एक सबस्क्रायबर वाढवण्यासाठी खूप छान आहे. तर लाईव्ह घेताना तुम्ही पहिल्यांदा तुमचा फेस हाईड करून तुम्ही बोलू शकता जोपर्यंत तुम्हाला कॉन्फिडन्स येत नाही तोपर्यंत. आणि त्यानंतर जेव्हा तुम्हाला कॉन्फिडन्स येईल की नाही बाबा आता मी बोलू शकतो छानपैकी लाईव्हवरती, माणसांशी इंटरॅक्ट करू शकतो, तर तुम्ही फेस हाईड न करता तुम्ही बोलू शकता, एक स्वतःला छान प्रेझेंट करून बोलू शकता. तर हा एक दुसरी ट्रिक आहे. आणि लाईव्हमध्ये तुमचे सबस्क्रायबर वाढतातच, त्यात काही हेच नाही आहे. जर तुमचं बोलणं वगैरे व्यवस्थित असेल आणि समोरच्याला तुम्ही व्यवस्थित रिस्पॉन्स देत असाल तर तुम्हाला लाईव्ह घेण्यासाठी खूप एक छान प्लॅटफॉर्म आहे सबस्क्रायबर वाढवण्यासाठी. तर हे 2 ऑप्शन आहेत, एक शॉर्ट्स आणि एक लाईव्ह घेणं. या दोन्ही ह्याच्यामुळे तुमचे सबस्क्रायबर वाढतात मित्रांनो. तर पटापट लाईव्हला जॉईन व्हा. अजून इथं कोणाला माहीत आहे का सबस्क्रायबर कसे वाढवावे? जे मला माहीत नसतील, तुम्हाला माहीत असतील तर प्लीज मला सांगा की यूट्यूबवर कसे सबस्क्रायबर वाढवावे, नक्की सांगा. आणि कुणाकुणाचे सबस्क्रायबर 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत आणि वॉच टाईम आता कंप्लीट होणार आहे, मला नक्की सांगा. लाईव्हमध्ये असणाऱ्यांनी प्लीज पटापटा मला सांगा की कोणाकोणाचे सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत आणि त्यांनी कसे पूर्ण केले हे नक्की सांगा मला. कारण पटापट लाईव्हला जॉईन व्हा मित्रांनो. कोकणची माणसं साधी बोळी हे चॅनलला तुमचं स्वागत आहे. आजचा विषय आहे यूट्यूबवर सबस्क्रायबर कसे वाढवावे. कुणाला माहिती आहे का इथं की सबस्क्रायबर यूट्यूबवर कसे वाढवावे? जर माहीत असेल तर प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा की सबस्क्रायबर कसे वाढवावे. कुणाला माहीत आहे का सबस्क्रायबर कसे वाढवावे ते नक्की सांगा. सबस्क्रायबर कसे वाढवावे? लाईव्हमध्ये सबस्क्रायबर झपाट्याने वाढतात. कारण सचिन दादा म्हणतात सचिन दादा खरंच खूप छान उत्तर दिलं आहे सचिन दादांनी, की ते म्हणतात पहिली गोष्ट म्हणजे लाईव्ह घेत असताना पहिले आपल्यावर संयम असावा. बरोबर आहे दादा, बोलण्यावर ताबा असावा. बरोबर. कारण लाईव्हमध्ये खूप विचित्र लोक येतात, निगेटिव्ह विचारांचे असतात, त्यांना पहिलं फेस करता कसं येईल हे शिकायला पाहिजे. तर सचिन दादांनी खरंच खूप छान उत्तर दिलं आहे की बरोबर आहे सचिन दादा तुमचं, की पहिली गोष्ट लाईव्ह घेत असताना आपल्यावर संयम असावा. कारण जर आपण प्रत्येकाची गोष्ट मनावर घेत राहिलो तर लाईव्ह करणं पुढचं खूप मुश्किल होणार आहे. आणि आपल्या बोलण्यावर ताबा असावा की आपण कितपत बोलतो आहे आणि कितपत योग्य बोलतो आहे हेही महत्त्वाचं आहे. तर तर प्लीज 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 तुम्ही नक्की यावर लक्ष द्या. तर नक्की
लक्ष द्या याच्यावर, की आपण स्वतःला आधी लाईव्ह घेण्यासाठी तयार करावं लागेल. तर खरं आहे दादा, त्यांना फेस करणं खरंच खूप गरजेचं असतं. कारण प्रत्येक माणूस एकदम म्हणजे मी माझा अनुभव सांगते. लाईव्हला मी फर्स्ट टाईम जेव्हा लाईव्ह केली सुरुवात, तेव्हा असं थोडंसं वाईट वाटलं, की यार म्हणजे आपण एवढं जग नाही पाहिलेलं असतं, की प्रत्येकाचे विचार असतात, त्यांचे बोलण्याची एक हे असते, निगेटिव्हपणा असतो त्यात. तो आपल्याला प्रत्येकाला माहिती नसतो. आणि जेव्हा आपण स्टार्ट करतो लाईव्ह घ्यायला सबस्क्रायबर वाढवण्यासाठी, तेव्हा आपल्याला असं कळतं, की या जगात किती माणसं अशी आहेत जी निगेटिव्ह विचारांची आहेत, आणि त्यांचे निगेटिव्ह विचार आपल्यावर भारी पडताना असं आपण पहिलं वागलं पाहिजे, त्यांना फेस करता आलं पाहिजे. तर हे सचिन दादा, खरंच तुम्ही खूप छान बोललात. धन्यवाद. कोकणची माणसं साधी बोळी या लाईव्ह चॅनलतर्फे तुमचं खरंच खूप स्वागत आहे, आणि थँक्यू सो मच. सचिन दादा पण दुसरी गोष्ट सांगतायत, की ज्यावेळी आपण चॅनल ओपन करतो, पहिली माहिती घेणं अपेक्षित आहे. यूट्यूबचे काही नियम आहेत, जसे की आपण एखाद्याला डायरेक्ट सबस्क्राईब करू नका. बरोबर आहे, डायरेक्ट आपण एखाद्याला सबस्क्राईब करणं चुकीचं आहे. डायरेक्ट आपण एखाद्याला सबस्क्रायबर करणं चुकीचं आहे, की म्हणजे माणूस समोरचा कसा असेल हे सांगू शकत नाही आपण. समोरचा कसा असेल हे नाही सांगू शकत, पण त्याची म्हणजे एखाद्याला आपण सबस्क्राईब करतोय ना बाबा, म्हणजे आता तुम्हाला कळते की हा बाबा ह्या कोकणची माणसं साधी बोळी हे चॅनल आहे. मग तुम्ही मला पाहताय की आज पाहणार लाईव्हमध्ये, उद्या पाहणार, तुम्हाला समजते की हा बाबा हे माणूस रिअल आहे, तर तुम्ही सबस्क्राईब करू शकता. पण काही काही माणसं अशी असतात की काही पण वागतात. तर ते पण एक आहे की यूट्यूब आपण जेव्हा चालवतो, तेव्हा ओपन करतो, तेव्हा पहिली माहिती घेणं गरजेचं असतं. आणि सबस्क्रायबर वाढवण्यासाठी यूट्यूबने 3 क्रायटेरिया दिले आहेत. तुम्ही म्हणजे व्हिडिओजतर्फे पण म्हणजे वॉच टाईम तुम्ही कंप्लीट करू शकता व्हिडिओजद्वारे. व्हिडिओज अपलोड करून, लाईव्ह घेऊन. तसेच तुम्ही शॉर्ट्स टाकूनही तुम्ही हे करू शकता, व्हिडिओ तुमचा चॅनल मॉनिटाईज करू शकता. त्यासाठी तुम्हाला 10 मिलियन्स तुम्हाला सबस्क्रायबर हवे, व्ह्यूज हवे असणार आहेत. 10 मिलियन्स तुम्हाला जेव्हा व्ह्यूज भेटतील, तेव्हा तुमचं चॅनल मॉनिटाईज होईल. तर जर तुम्हाला व्हिडिओज नाही बनवायचे नसतील, सचिन दादा म्हणतात, कारण तुम्ही डायरेक्ट सबस्क्राईब कराल आणि त्यांनी तुम्हाला लगेच रिटर्न केलं, तर तो नंतर अनसबस्क्राईब होणार, आणि मग तुम्ही विचारात पडाल की काल एवढे सबस्क्रायबर होते, आज कसे कमी झाले. हो दादा, हे होतं. जेव्हा लाईव्ह आपण घेतो ना, तेव्हा हे असं होतं की म्हणजे एखादा माणूस आपल्याला सबस्क्राईब करतो आणि नंतर आपण त्याला रिटर्न करतो, तेव्हा अशी गोष्टी खूप होतात की सबस्क्रायबर कमी व्हायला सुरुवात होते. ही एक गोष्ट आहे. तर तुम्ही रिटर्न 2 तासांनी करा. बरोबर आहे. सचिन दादांना खरंच खूप छान माहिती आहे. थँक्यू सचिन दादा. आम्हालाही जेवढी माहिती नव्हती तेवढी आहे, तुम्हालाही आहे. तर थँक्यू सो मच. तुम्ही तुमची एवढी अमूल्य माहिती आमच्यासोबत शेअर करताय. थँक्यू सो मच. अजून काही असेल ना दादा तर नक्की सांगा लाईव्हला. म्हणजे इथं दादा सांगतायत की त्यांनी जर तुम्हाला लाईव्हमध्ये तुम्हाला सबस्क्राईब केलं, तर जर तुम्हाला त्यांना करायचं असेल ना रिटर्न, तर 2 तासानंतरच करा. माझे 37 आहेत. सचिन दादा, तुमचे 37 सबस्क्रायबर आहेत का?
सचिन दादा तुम्हीही लाईव्ह घ्यायला सुरुवात करा दादा. सचिन दादा तुम्हीही लाईव्ह घ्यायला सुरुवात करा, जेणेकरून तुमचे सबस्क्रायबर वाढतील. अजून कुणाला माहिती आहे का लाईव्ह असणाऱ्यांपैकी की सबस्क्रायबर कसे वाढवायचे? पटापटा मला आन्सर द्या, सबस्क्रायबर कसे वाढवायचे? कुणाला माहीत आहे का सबस्क्रायबर कसे वाढवतात? बेशक म्हणजे सगळ्यात सोपी ट्रिक आहे. शॉर्ट्स टाका आणि लाईव्हवाले व्हिडिओ पण अपलोड करा. हे सगळ्यात खूप छान एक मला ताई वेळ नाही भेटत. ओके सचिन दादा, बरोबर आहे दादा. तुम्हाला टाईम नसेल कदाचित, पण ट्राय करा दादा थोड्या वेळासाठी, म्हणजे अर्ध्या तासासाठी घ्या. तुमचे सबस्क्रायबर वाढू दे, तुमचं चॅनल मॉनिटाईज होऊ दे. मानसी, हाय मानसी. मानसी, आमच्या चॅनलला आजचा विषय आहे सबस्क्रायबर कसे वाढवायचे. मानसी, तुला माहिती आहे का सबस्क्रायबर कसे वाढवायचे? इथं कुणाला माहिती आहे का सबस्क्रायबर कसे वाढवायचे? मित्रांनो, पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. सबस्क्रायबर कसे वाढवायचे हा आजचा विषय आहे. तर मानसी, इथं लाईव्हमध्ये येऊन सुद्धा सबस्क्रायबर वाढतात मानसी. तर तसेच शॉर्ट्स टाका भरपूर, दिवसाला 1 शॉर्ट्स टाका, जेणेकरून तुमचे लाईव्ह सबस्क्रायबर वाढतील आणि चॅनल मॉनिटाईज होण्याचा एक क्रायटेरिया पूर्ण होईल. मानसी म्हणते हो माहिती आहे ताई. तर मानसी, मला सांगू शकतेस का तू की कसं काय वाढवायचं? कारण इथं ज्यांना ज्यांना काय माहिती आहे ते इथं आपल्याबरोबर शेअर करणार आहेत. तर अजून कोणाला काय माहिती आहे का, आपण आपला व्हिडिओ कसा व्हायरल होईल किंवा आपले शॉर्ट्स कसे व्हायरल होतील, हे कोणाला माहिती आहे तर नक्की मला कमेंट करून सांगा. ओके, सॉरी, मला रेंज नाही आहे तर लेट येतं ऐकायला. ओके मानसी, नो प्रॉब्लेम. सचिन, आणि तुम्ही तुमचे अपलोड केलेले व्हिडिओ तुम्ही लगेच शेअर करू नका. ज्याला कराल तो पाहणारा असावा. हो हो दादा, हे पण एक इम्पॉर्टंट थिंग आहे की आपण जे अपलोड करतो ते लगेच शेअर करू नये, जेणेकरून म्हणजे जो आपला व्हिडिओ पाहतो त्यालाच शेअर करा. म्हणजे आपली बहीण असू दे किंवा म्हणजे आपली बहीण किंवा आपले मिस्टर किंवा आपला भाऊ, ह्याला जे खरोखर बाबा तुमचा व्हिडिओ बघतील अशांना शेअर करा. कारण त्याचा निगेटिव्ह इम्पॅक्ट आपल्या ह्याच्यावर पडतो, आपल्या चॅनलवर. मानसी बोलते, मी एक अनुभव घेतला आहे लाईव्हमध्ये, पण सबस्क्राईब वाढतात ताई. हो मानसी, मानसी, लाईव्ह हा एक बेस्ट प्लॅटफॉर्म आहे जिथं लाईव्हमध्ये सबस्क्रायबर आपले वाढतात, झपाट्याने वाढतात. तर हे खूप एक छान यूट्यूबने आपल्याला प्लॅटफॉर्म दिला आहे सबस्क्रायबर वाढवण्यासाठी. तर खरंच खूप छान आहे. मला इथं सांगावं असं वाटतं की ज्यांचे सबस्क्रायबर कमी आहेत त्यांनी लाईव्हमध्ये तुमचे सबस्क्रायबर वाढवा, जेणेकरून यूट्यूबचा एक क्रायटेरिया लवकर पूर्ण होईल. व्हिडिओ जर त्याचे व्ह्यूज चांगले असेल तर प्रमोट करा. हां दादा, मला नाही कळलं हे काय म्हणताय ते.
तर इथं आता बऱ्याच जणांना समजलं असेल की कसे म्हणजे सबस्क्रायबर वाढवावे. एकतर शॉर्ट्स टाका तुम्ही. अजून कोणाला मित्रांनो माहिती आहे का कसे सबस्क्रायबर वाढवावे? पटापटा मला कमेंट करून सांगा तुम्हाला जर माहिती असेल तर. पटापटा मला कमेंट करून सांगा की कसं सबस्क्रायबर वाढवावे. मानसी म्हणते आणि सबस्क्रायबर वाढवायचे असतील आपला कॉन्टॅक्ट चांगला पाहिजे आणि कंटेंट असा शॉर्ट व्हिडिओ एडिट करायचा की त्याला ॲट्रॅक्ट होऊन आपला चॅनलवर लोक लॉंग व्हिडिओसुद्धा पाहतात आणि मग आवडले तर सबस्क्राईब पण. हो हो बरोबर आहे. सांगते मी तुम्हाला एक गोष्ट की आपण जेव्हा व्हिडिओ बनवतो त्याचा एक थंबनेल असतो. तो थंबनेल खूप महत्त्वाचा असतो यूट्यूबसाठी. जर तुमचे मोठे व्हिडिओ असतील तर त्याला पाहण्यासाठी म्हणतात ना फर्स्ट इम्प्रेशन इज अ लास्ट इम्प्रेशन. तर तसं असतं. जर व्हिडिओमध्ये थंबनेल जर खूप चांगल्या क्वालिटीचा असेल आणि नीटनेटका असेल तर खरंच त्या व्हिडिओला व्ह्यूज वगैरे खूप छान भेटतात. तर हे पण एक करून पहा की चांगला एक थंबनेल बनवा व्हिडिओसाठी आणि तो थंबनेल लावा जेणेकरून तुमच्या व्हिडिओला म्हणजे थंबनेल पाहून लोक येतात ना. थंबनेल पाहून लोक येतात की हां या व्हिडिओमध्ये काहीतरी एक बेस्ट असेल हे पाहण्यासाठी लोक येतात. तर नक्की तुम्ही हे करून पहा की छान असा थंबनेल करा. HD मध्ये करा म्हणजे चांगल्या क्वालिटीचा करा जेणेकरून तुमच्या व्हिडिओ पाहायला नक्की येतील. आणि जेव्हा आपण लाँग व्हिडिओ टाकतो तेव्हा त्याला जास्तीत जास्त 15 मिनटाचाच असावा किंवा 10 मिनटाचा. जास्त करून मोठे व्हिडिओ लोक पाहत नाही का, कारण इथं कोणाला वेळ नसतो तेवढं हे करायला पाहायला. सचिन दादा म्हणतात थ्रू मानसी. हो मानसीने बरोबर सांगितलं. मानसी म्हणते केव्हा शॉर्ट केव्हा मोठा व्हिडिओ पोस्ट करताना टायटल चांगलं ठेवायचं तर ते पाहून लोक चांगले बघतात. हो त्याला टायटल पण छान पाहिजे आणि शॉर्ट्स नाही व्हिडिओला थंबनेल चांगला पाहिजे. थंबनेल तुम्ही चांगला बनवा तर नक्कीच सबस्क्रायबर पण वाढतील, वॉच टाईम पण वाढेल आणि व्ह्यूज पण चांगले भेटतील. एडिटिंग पण चांगलं असेल तर लोकांना आवडतं बघायला. हो मानसी, तर एडिटिंग चांगलं असेल ना आणि व्हिडिओमध्ये तुम्ही एखादं म्हणजे जर कल्चरचा काहीतरी व्हिडिओ असेल तर कल्चर सॉन्ग लावा, त्याला ट्यून लावा. त्याला क्रोम म्युझिकमध्ये YT म्युझिकमध्ये क्रोममध्ये खूप छान छान म्युझिक भेटतात. ते डाउनलोड करा आणि ते लावा एडिटिंगला. तर असे खूप काही गोष्टी आहेत ते म्हणजे लाईव्हला म्हणजे आपण आता बोलतोय तर खरंच खूप छान छान असे यूट्यूबने आपल्याला फीचर दिले आहेत पण आपल्याला माहिती नसतं. जर आपण ऑदर सॉन्ग लावला, तुम्हाला एक सांगायचं राहून गेलं सर्वांना, जर आपण व्हिडिओला जर शॉर्ट्सला तुम्ही कोणतंही ट्रेंडिंग सॉन्ग लावू शकता पण लॉंग व्हिडिओला आपण लावू शकत नाही. तर त्यासाठी आपल्याला YT म्युझिकमधून एक क्रोममध्ये जाऊन ना एक हे भेटतात म्युझिक भेटतात, फ्री म्युझिक जे यूट्यूबचेच असतात ते आपण डाउनलोड करून लावू शकतो. तर अजून कोणाला काही प्रश्न असतील आणि काय अनुभव असतील तर नक्की सांगा यूट्यूबचे, जेणेकरून आपल्या सगळ्यांना फायदा होईल त्याचा. छोट्या गोष्टी लोक मार्क करतात आणि आवडले की लगेच लोक बघायला लागतात आपले व्हिडिओज. हो मानसी बरोबर आहे तुझं.
लोकांना सुटसुट आणि शॉर्ट्समध्ये बघायची सवय आहे आणि लोकांना लॉंगमध्ये पाहायची सवय नाही आहे. त्यामुळे आपले व्हिडिओ पण शॉर्ट्स पण 15 सेकंद किंवा 1 मिनिटाचेच असावे आणि व्हिडिओज पण 10 किंवा जास्तीत जास्त 15 एवढ्याच मिनिटाचे असावे. लॉंग व्हिडिओ माणसं पाहत नाही. जेव्हा आपण ट्रेनमधून वगैरे सफर करत असतात, म्हणजे बघा पहा, मुंबईच्या लोकलमध्ये माणसं बसली की काय लॉंग व्हिडिओ पाहत बसत नाही. एखाद्याचा स्क्रोलिंग चालू असतो का, तर त्यांना एवढा मोठा व्हिडिओ बघण्यात काही इंटरेस्ट नसतो. शॉर्ट्समध्ये सर्व काही पाहायचं असतं. तर हीच एक गोष्ट आहे की छोटंसं बनवा, शॉर्ट्समध्ये पण बनवा, पण इंटरेस्टिंग बनवा आणि छान छान कंटेंट आपण दिले ना लोकांना की लोक आपल्या लाईव्हला येत राहतात आणि लाईव्हला म्हणजे व्हिडिओला पण येतात आणि लाईव्हमध्ये पण तुम्ही जर तुमचं बोलण्याची जर स्टाईल चांगली असेल तर नक्कीच लोक येतात. आणि मानसी म्हणते, आणि मेन गोष्ट तर समोरच्याला काय आवडत आहे बघायला हे नोटीस करायचं. ते जर समजलं आणि आपण तसंच काही टाकायला लागलो की आपोआपच नेक्स्ट डे पण ते आपल्याला फॉलो करतात. हो मानसी, म्हणजे हे कशावरून ओळखायचं की आपल्याला आपल्या चॅनलवर लोकांना काय आवडतं हे कसं पाहायचं? आता तुझ्या आता मी प्रत्येक व्हिडिओ बनवते हां, म्हणजे कोकणातले बनवते, पण लोकांना आता माझ्या चॅनलवर लोकांना कोकणातले व्हिडिओ पाहायला खूप आवडतात, कारण त्याला तिकडच्या व्ह्यूजना, नेचर व्ह्यूजला जास्त व्ह्यूज वगैरे भेटतात. कोकणातले आपण कल्चर दाखवतो तर तिकडचे व्ह्यूज भेटतात. तर लोकांना कोकणातलं पाहायची आता इच्छा जास्त आहे. तर माझे ते व्हिडिओ असतात, तर त्याला मग मला त्याच्यावरून समजते की लोकांना कोकणातलं काहीतरी असं युनिक पाहायचं आहे, जे त्यांना सिटीमध्ये राहून नाही पाहता येत, ते आपण आपल्या मोबाईलमध्ये शोधत असतात. तर तसंच आपल्याला नोटीस करायचं आहे की आपल्या मोबाईलवरती आपण टाकतोय त्यापैकी काय लोकांना आवडतंय हे पाहायचं आहे. थँक्यू मानसी, खूप छान बोललीस. मानसी बोलते, आता ताई आज आपण एक गोष्ट ट्राय करतोय व्हिडिओमध्ये, तर नेक्स्ट डे त्यापेक्षा चांगलं काही व्हिडिओमध्ये दाखवायचं ट्राय करायचं आणि कम्पेअर करायची की लोक कोणत्या गोष्टीला जास्त अट्रॅक्ट होत आहेत. हो बरोबर आहे तुझं, बरोबर आहे, बरोबर आहे. आणि आपण समजून जिथं आपल्याला जास्त लाईक्स वगैरे कमेंट भेटतात तेच लोकांना आवडतं आहे आणि ज्याला व्ह्यूजच भेटत नाही आहेत त्याला काही उपयोगच नाही टाकून. पण ठीक आहे, टाकत राहायचं आपण. लोकांना जे चांगलं वाटतंय ते लोक घेणारच आहेत, पाहणारच आहेत. माझे बस एवढंच नॉलेज आहे ताई. मानसी, तू खरंच तुझं खूप कौतुक आहे मला की तू नुकतंच लाईव्ह म्हणजे सॉरी चॅनल ओपन केलं आहेस यूट्यूबचं आणि बऱ्यापैकी तुला माहिती आहे. तर खरंच मानसी तुझं खूप खूप अभिनंदन. खूप छान नॉलेज आहे तुला. अजूनही तर कोणाला जर नॉलेज असेल तर प्लीज नक्की सांगा लाईव्हला. सबस्क्रायबर कसे वाढवायचे, जर काही नॉलेज असेल तर नक्की सांगा आणि डबल टॅप करून लाईक करा मित्रांनो. आणि आपल्या व्हिडिओमध्ये ना जेवढं म्हणजे खरं आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करा. आपण म्हणजे आपण आपल्या चॅनलवर कसं रिअल बनता येईल, आपण रिअल राहू याच्यावर भर द्यायचा, की आपण असं उगाच दुसऱ्याने एडिटिंग केलेले
दुसऱ्याने एडिटिंग केलेले शॉर्ट्स किंवा व्हिडिओ आपण डाउनलोड करून आपण अपलोड करून आपले चॅनलला नाही टाकायचे आहेत. त्याने आपले चॅनल म्हणजे डिमॉनिटाईज होऊ शकतं. तर हे झालं पप्पाचं डिमॉनिटाईज होऊ शकतं. तर त्यासाठी तुम्ही जो ओरिजिनल कंटेंट असेल ना तोच टाकत जा. म्हणजे दुसऱ्याचा कॉपी करून नको टाकू. स्वतः ओरिजिनल कंटेंट तयार करा आणि तो टाका, जेणेकरून तुम्ही रिअल असाल यूट्यूबला आणि यूट्यूबला समजतं की तुम्ही म्हणजे दुसऱ्याचा चोरला आहात की स्वतः बनवला आहात, ही तुमची आयडिया आहे का हे यूट्यूबला लगेच कळतं. त्यामुळे असं कधीच करायला जाऊ नका की पप्पा कसा तर तुम्ही नक्की म्हणजे अजिबात असं करू नका की दुसऱ्याचा कंटेंट घ्यायचा आणि आपण ह्याला अपलोड करायचा. त्याने तुमचंच नुकसान होणार आहे. तर मित्रांनो, थँक्यू सो मच. अजून कोणाला काही बोलायचं आहे तर नक्की मला कमेंट करा. अजून कोणाला काही विचारायचं असेल तर नक्की कमेंट करा. हा विषय आपण उद्या पण बोलू. उद्या पण असंच लाईव्ह घेऊ की सबस्क्रायबर कसे वाढवायचे. अजून काही मंडळी असतील तर ती लाईव्हला येतील. तर बघू कोण आपले एक्सपिरियन्स शेअर करतंय. अजून जर कोणाला एक्सपिरियन्स शेअर करायचा असेल तर नक्की करा. ओमकार दादा कुठे गायबच झाला. हॅलो मानसी. मित्रांनो, जॉईन व्हा पटापटा लाईव्हला आणि कमेंट करा. मित्रांनो, कोकणची माणसं साधी बोळी हे लाईव्हला आहे. पटापटा कमेंट करा. लाईव्हला पटापटा जॉईन व्हा, जेणेकरून आपण छान गप्पा मारू शकतो. आणि स्वतःचा ओरिजिनल कंटेंट हा खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. जर आपण स्वतःचा ओरिजिनल कंटेंट जर नाही बनवला तर आपलंच नुकसान होणार आहे. कारण यूट्यूबला ओरिजिनल कंटेंट हवा असतो. तर आणि मीही तुमच्यासारखीच जी बिगनर आहे लाईव्हला किंवा यूट्यूब कसं चालवावं, पण जे मला माहिती आहे ते मला तुमच्यापर्यंत पोचवायचं आहे. की मला असं वाटते की म्हणजे मला काही माहिती नव्हती, मी मोबाईलवरूनच मिळवली. पण बाबा माझ्याकडे माहिती आहे ती जे नवीन यूट्यूबर आहेत त्यांना मिळावी आणि त्यांचा फायदा व्हावा अशी माझी इच्छा आहे. तर बघू कोणाकोणाला हे पटतंय आणि लाईव्ह वाढवण्याचा सबस्क्रायबर वाढवण्याचा प्रयत्न करताय. इथं अजून कोण सबस्क्रायबर लाईव्हला आहेत जे नुकतंच यूट्यूब चालू केलं आहे, मला प्लीज कमेंट करून सांगा. इथं 14-15 लाईव्हला आहेत लोक, पण पटापटा मला जर तुम्ही कमेंट केलात तर मला तुमच्याशी बोलताना आनंद होईल. पटापटा लाईव्हला कमेंट करा. कोकणची माणसं साधी भोळी हे चॅनल आहे.
आणि या चॅनलमध्ये मी तुमच्यासारखीच नवीन आहे, पण जे मला माहिती आहे, जे तुम्हाला माहिती आहे ते एकमेकांपर्यंत पोचावं आणि याचा फायदा आपल्या लाईव्हमध्ये असणाऱ्यांना सगळ्यांना व्हावा, हे एक माझा एक हेतू आहे. हाय रोशनी. रोशनी ताईकडे पण खूप नॉलेज आहे यूट्यूबसाठी. फेस का नाही दाखवत तर अगं दुपारी दाखवलं ना, आता नाही दाखवत आहे. फक्त मला सबस्क्रायबर कसे वाढवायचे या विषयावर बोलायचं होतं, त्यासाठी मी फक्त बोलते. फेस नाही दाखवत आहे मी आता. तर रोशनी, तुला काही माहिती आहे का सबस्क्रायबर कसे वाढवायचे ते? इथं कोणाला माहीत असेल तर प्लीज पटापटा कमेंट करून सांगा. आणि तुमच्या ज्ञानाचा उपयोग इथं प्रत्येकाला होईल आणि तुम्हालाही आनंद होईल की तुमच्याकडचं ज्ञान हे तुम्ही पसरवताय आणि त्याचा प्रत्येकाला फायदा होतोय. तर तुम्हालाही तुमच्या मनाला आनंद होईल. तर पटापटा कमेंट करून मला नक्की सांगा. आणि प्लीज रोशनीताई लाईक करा चॅनलला. थँक्यू रोशनीताई. सचिन दादा, तुम्ही पण ब्लॉग बनवता का? सचिन दादा शॉर्ट्स टाकतात वाटतं. लाईव्ह घ्यायला त्यांना वेळ नसतो, कारण शेतीची कामं असतात, त्यामुळे शेतातले आणि श्री स्वामी समर्थांचे ब्लॉग टाकतात, ते शॉर्ट्स टाकतात. तर त्याने पण दादा तुमचे सबस्क्रायबर नक्की वाढतील, पण वॉच टाईम पण वाढायला पाहिजे. तर नक्की तुम्ही लाईव्ह पण या. आणि शेतात काम करताना कॅमेरा जरा तुम्ही जर असं उभा ठेवलात आणि तुम्ही काम करताना बोलत राहिलात तरी चालतं आहे. लोक तुमच्या म्हणजे तुम्ही जे करताय लोकांना आवडेल आणि नक्की येतील तुमच्या लाईव्ह, सबस्क्रायबर वाढतील, वॉच टाईम पण वाढेल. दादा आहेत की लाईव्हला मला माहिती नाही गं. रोशनी म्हणते व्हिडिओ अपलोड कर करणे फिक्स करणे 6 एक टाईम ठेवायचा, लॉंग असू दे किंवा शॉर्ट असू दे, फिक्स टाईम ठेवायचा. हो, हे एक महत्त्वाचे आहे की तुम्ही जेव्हा शॉर्ट्स व्हिडिओ टाकता किंवा लॉंग व्हिडिओ टाकता त्यासाठी तुम्ही नक्की एक टायमिंग ठेवायचा, जेणेकरून तुम्ही संध्याकाळचा टायमिंग ठेवा, कारण संध्याकाळची लोक ऑफिसवरून घरी येत असतात, ट्रेनमध्ये असतात, बसमध्ये असतात, तर त्यांना लोक त्याच वेळी मोबाईल बघतात. दिवसभर कामामध्ये असतात तेव्हा त्यांना बघायला टाईम नसतो. तर तुम्ही नक्की तो टायमिंग फॉलो करू शकता, 6चा किंवा 6:30, 5, 4, 4:30च्या मनामध्ये. तर नक्की हा टायमिंग तुम्ही चेक करा आणि ह्या टायमिंगवर तुम्ही व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न करत राहा. थँक्यू रोशनीताई, तुम्ही खूप छान एक पॉईंट सांगितला. आपले रोशनीताई म्हणतात आपले सबस्क्रायबर त्याच टाईमची वेट करत असतात की या टाईमला व्हिडिओ येणार आहे, मग लोक बघतायत, मग सबस्क्रायबर वाढतात. बरोबर आहे मानसी.
तर सॉरी, मानसी रोशनीताई म्हणत होती सबस्क्रायबर त्याच टाईमचा वेट करत असतात. बरोबर आहे. लोकांना मग आपली सवय लागते की याच टायमिंगला मग आपला म्हणजे व्हिडिओ येईल आणि त्या पर्सनचा, मग त्यावेळी लोक त्या टायमिंगला आपल्या हातात मोबाईल घेतात. तर हा एक पॉईंट आहे की एकच टाईम फिक्स ठेवा, जेणेकरून तुम्ही सबस्क्रायबर आणि गेन करू शकता आणि वॉच टाईम पण वाढवू शकता. दुसरा मुद्दा आहे कन्व्हर्सेशन चांगलं ठेवायचं सगळ्यांसोबत. तर हे पण खूप महत्त्वाचं आहे की कन्व्हर्सेशन चांगलं ठेवायचं. आपला बिहेवियर हाच एक आपली स्ट्रेंथ आहे, चांगली स्ट्रेंथ आहे. म्हणजे आपला एक चांगला पॉईंट म्हणू शकतो, जो आपण आपल्या स्वभावाने म्हणतात ना, स्वभावाने माणसाला जग जिंकता येतं, त्यातलीच गोष्ट आहे. जर आपली भाषा आपला स्वभाव जर चांगला असेल, समोरच्याला लाईव्हमध्ये जर चांगला वाटत असेल किंवा त्या माणसाला आपल्या बघायची सवय होईल त्यामुळे, तर हे एक चांगलं उदाहरण आहे की कन्व्हर्सेशन चांगलं ठेवा. त्यानंतर रोशनीताई म्हणतात, आपण आज टाकलं उद्या नाही टाकलं, गॅप टाकली ना व्हिडिओ टाकताना, तर आपले सबस्क्रायबर डिस्टर्ब होतात, कमी होतात, मग वाढत नाही आणि अनुभव घेतला याचा. ओके. तर रोशनीताई म्हणतात की आपण जर आज व्हिडिओ टाकला आणि उद्या जर व्हिडिओ टाकला नाही, तर काय होतं, सबस्क्रायबर जे आपले असतात त्यांना समजतच नाही की हा माणूस टाकणार आहे की नाही टाकणार आहे, याचा व्हिडिओ येणार आहे की नाही येणार आहे, असं होतं. त्यामुळे लोकांना कळत नाही की याला आपण आपण ह्याला सबस्क्राईब करायचं कंटिन्यूसाठी की नाही कंटिन्यू करायचं. तर त्यामुळे काय होतं, सबस्क्रायबर आपले हळूहळू कमी होतात. आणि हा अनुभव रोशनीताईंना स्वतःहून आलेला आहे असं त्या म्हणत आहेत. आपल्या लाईव्हला सांगतायत की तुम्ही तसं करू नका, की तुम्ही जर आठवड्याला 2दा मोठे व्हिडिओ टाकत असाल, तर वार निश्चित करा, टाईम निश्चित करा आणि टाकत जा. आणि जर शॉर्ट्स टाकत असाल दिवसाला एक, तर किंवा म्हणजे टाईम एक फिक्स करा, कधी पण टाका, पण एक टायमिंग वार फिक्स करून टाका. मानसीताई म्हणतात, लाईव्ह माझ्याकडून अडकत आहे की ताई, तुला नेटवर्क प्रॉब्लेम आहे काय माहीत. तर नाही ग, तर मानसी, मला नेटवर्क प्रॉब्लेम नाही आहे, मला आहे चांगल्या बऱ्यापैकी नेटवर्क. मला माहिती नाही काय प्रॉब्लेम असेल तर. डेली डेली त्यापेक्षा व्हिडिओ कंटिन्यू ठेवायची व्हिडिओला. डेली टाकण्यापेक्षा व्हिडिओ कंटिन्यू ठेवायची व्हिडिओला. डेली टाकायचा व्हिडिओ कंटिन्यू. हां, म्हणजे डेली कोणाकोणाला काय होतं आहे, डेली डेली टाकायला नाही आहे, कारण तेवढा कंटेंट भेटणं मुश्किल असतं. तर तुम्ही म्हणजे आठवड्यातले 2 वार ठरवा की कधी टाकायचं ते, आणि त्यानुसार टाका व्हिडिओसाठी. आणि जर शॉर्ट्स टाकत असाल तर डेली एक शॉर्ट्स टाकू शकता, त्यामुळे पण लोकांना एक सवय होते की आज या ताईंची, या दादांची शॉर्ट्स येणार आहे, आली आहे पाहूया, उद्या पण येईल, असं होतं. त्यामुळे एक कंटिन्युन्सी पाहिजे. रोशनीताई म्हणते व्हिडिओला क्वालिटी पाहिजे. बरोबर आहे, व्हिडिओला क्वालिटी पण पाहिजे. लोकांना आता HD मध्ये 4Kमध्ये पाहायची सवय झाली आहे व्हिडिओज. तर जर तुमची व्हिडिओची क्वालिटी चांगली नसेल, एडिटिंग चांगलं नसेल, तर खरंच लोक नाही पाहत. ही एक वस्तुस्थिती आहे. तर त्यासाठी तुम्ही प्रत्येकाने इथे प्रयत्न करा की तुमची व्हिडिओ क्वालिटी खूप चांगली असली पाहिजे, आणि जे प्रेझेंट करता तुम्ही व्हिडिओमध्ये ते खूप व्यवस्थित नीटनेटकं असलं पाहिजे, तरच तुमचे लोक व्हिडिओ पाहतील. तर ह्या गोष्टी नक्की ध्यानात ठेवा. तर रोशनीताई म्हणतात, तेच बोलते, शॉर्ट असू दे किंवा लॉंग असू दे, एक टाईम फिक्स ठेवायचा. हो, म्हणजे कुठल्याहीला जरी तुम्ही लाईव्ह घेत असाल किंवा शॉर्ट्स व्हिडिओ टाकत असाल, लॉंग व्हिडिओ टाकत असाल, कोणतेही व्हिडिओ असू दे, तुम्ही एक फिक्स टायमिंग ठेवा.
तर कसे पण व्हिडिओ नाही टाकायचे, क्लीन व्हिडिओ टाकायचे. हो मानसी, छान असे व्यवस्थित आणि आपण टाकल्यानंतर कसे दिसतात हे पण पाहायचे, कारण आपण टाकून देतो आणि नंतर पाहत नाही. तर व्यवस्थित करा, छान छान व्हिडिओ बनवा आणि स्वतःचे सबस्क्रायबर वाढवा छान छान. तर खरंच खूप छान छान मानसीताई, रोशनीताई आणि सचिन दादा यांनी खूप छान माहिती दिली. इथं फक्त माणसं ऐकत होती, पण ज्यांनी रिप्लाय नाही दिला किंवा कमेंट करून नाही बोलले, तर त्यांना पण हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरला असेल. तर खरंच थँक्यू सो मच, तुम्ही सर्वजण लाईव्हला आलात. आणि थँक्यू मानसी, थँक्यू रोशनी. तुम्ही छान छान इन्फॉर्मेशन, सबस्क्रायबर वाढवायचे कसे किंवा व्हिडिओ कसा ठेवायचा ह्याच्याबद्दल तुम्ही इन्फॉर्मेशन दिली आणि त्याचा उपयोग प्रत्येकाला इथं होईलच अशी मी आशा करते. सुनीताताई, थँक्यू सो मच लाईक डन केल्याबद्दल. तर धन्यवाद मित्रांनो. तर उद्याही अशाच काहीतरी एखाद्या विषयावर आपण गप्पा मारू, जेणेकरून आपलं ज्ञानही वाढेल, आपला फायदा पण होईल सर्वांचा. ज्याला काय माहीत आहे तो पण सांगू शकेल इथं, आणि ज्याला नाही माहीत तो पण ज्ञान मिळू शकेल. तर हा एक बेस्ट प्लॅटफॉर्म आहे लाईव्हचा. तर मित्रांनो, थँक्यू सो मच. सर्वांनी आपापली काळजी घ्या. आणि सुनीताताई, चहा वगैरे झाला का? मानसीताई, चहा वगैरे झाला का? रोशनीताई, चहा वगैरे झाला का? पटापटा मला रिप्लाय द्या. मानसी, थँक्यू सो मच. तुला ही खूप इन्फॉर्मेशन होती चांगली चांगली, तर तू ही शेअर केली सगळ्यांसोबत. धन्यवाद. सर्वांनी आपली काळजी घ्या आणि उद्याच्या लाईव्हला पण भेटू. उद्याचा लाईव्ह 1 वाजता असेल दुपारचं, आणि संध्याकाळचं असेल तर मी तुम्हाला दुपारी सांगत जाईन. हो ताई, झाला आधी. ओके मानसी, थँक्यू सो मच. रोशनी, थँक्यू सो मच. सुनीताताई, थँक्यू सो मच. काळजी घ्या आणि उद्याच्या 1च्या लाईव्हला या. ओके मानसी, जेवण बनव छान छान. बाय, काळजी घ्या.